आपलं ज्ञान घ्यायचं, त्याला काहीतरी ट्विट करायचं आणि स्वतःचे मार्केट घ्यायचे, चालू असायचं. कळलं की. पण ते मराठी माणसाचा एक तत्वाचा प्रश्न असतो ना, त्यामुळे तो लढा दिला गेला. आणि त्याच्यामध्ये मला एक ब्रेक थ्रू तो असा मिळाला की वर्ल्ड इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ऑर्गनायझेशन जी जिनिव्हामध्ये आहे, तर त्यांची स्टँडिंग कमिटी होती, त्याचा मला त्यांनी चेअरमन नेमला. आणि त्यावेळी मी त्यांना म्हटलं, तुम्ही पारंपरिक ज्ञानाला ज्ञानच म्हणत नाही. आणि माझ्या पूर्वजांनी प्रयोगशाळा त्यांची, म्हणजे त्यांच्याकडे प्रयोगशाळा नव्हत्या, पण जीवनाची प्रयोगशाळा, कळलं की नाही, त्या जीवनाच्या प्रयोगशाळेत निर्माण केलेलं जे ज्ञान आहे त्याला तुम्ही ज्ञान म्हणत नाही, हे चुकीचं आहे. आणि मग त्याच्यावर मोठे वाद झाले. आणि मग मी इंटरनॅशनल क्लासिफिकेशन सिस्टम जी होती त्याच्यात पारंपरिक ज्ञानाला ज्ञानच मानत नव्हते. मी म्हटलं नाही. आणि मग इंटरनॅशनल पॅटर्न क्लासिफिकेशन सिस्टम जी होती ती आम्ही बदलायला लावली.